ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. भाजपात निष्ठेनं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना नेहमीच संधी दिली जाते. माझ्यासारख्या एका छोट्याशा कार्यकर्त्यावर पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी विश्वास टाकून मला उमेदवारीची संधी दिली, याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे, असं मत कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार महेश सारंग यांनी व्यक्त केला. भारतीय जनता पार्टीने आज मला उमेदवारी अर्ज दिलेला आहे. आज ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे, त्यामुळे जो खरा काम करत असणारा कार्यकर्त्याला ह्याला भारतीय जनता पार्टीने न्याय दिला आहे. मी भारतीय जनता पार्टीचा छोटा कार्यकर्ता आहे आणि आज जवळपास आपले सर्व या सावंतवाडी विधानसभेमधील जे महायुतीमध्ये जे आपल्याला उमेदवार मिळालेले आहेत, ते सर्वांच्या आज थोड्या वेळात आपल्या तुमच्या सर्व पत्रकारांकडे सर्वांची नावं येणारच आहेत. त्याचबरोबर आज आपले प्रदेशाध्यक्ष सन्माननीय चव्हाणसाहेब, आपले खासदार राणेसाहेब, पालकमंत्री आपले नितेश राणेसाहेब, या सर्वांच्या नेतृत्वाखाली या निवडणूक आपण लढणार आहोत. आणि इकडचे जे महायुतीला आपण जे उमेदवार आपल्याला मिळालेले आहेत आणि कमाल निशाणीला जेवढे उमेदवार आज मिळालेले आहेत, ते सर्व उमेदवार आज विकासाच्या ह्या एका जोरावर निवडून येणार आहे, या तुम्हाला मी सर्वांमध्ये खात्री देतो.